राज्याच्या कानाकोपऱ्यातनं माध्यमं ज्या प्रकारचं काम करतायत ना, ती माध्यमं मला सगळ्यात महत्त्वाची वाटतात. खरं जर्नालिझम संदीप, खरं जर्नालिझम हे आता मुंबईमध्ये नाही, खरं जर्नालिझम हे आता दिल्लीमध्ये नाही, खरं जर्नालिझम हे आमच्या गेवराईमध्ये आहे, खरं जर्नालिझम हे आमच्या पंढरपूरमध्ये आहे. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की या प्रकारचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले आणि वेगवेगळ्या माध्यम समूहांमध्ये काम करणारे, माध्यमांमध्ये काम करणारे, यूट्यूब चॅनल, वर्तमानपत्र, साप्ताहिकं, पाक्षिकं, तुम्ही कल्पना करा, व्हॉइस ऑफ मीडियाकडे जेवढ्या संख्येनं माध्यम समूह आहेत तेवढ्या संख्येनं माध्यम समूह एकत्र कुठेही नाही आहेत. ही मोठी ताकद आहे आणि ही ताकद आपल्याला वापरायची आहे सर्वसामान्य माणसांसाठी. कारण मी ज्याप्रमाणे मगाशी उल्लेख केला, वी द पीपल ऑफ इंडिया, आम्ही भारताचे लोक.